Hello all, good morning. In today's lecture, we are going to study some of the points from the unit first and chapter first. In last lecture, we just study about some points, which is introduction to DBMS, then advantages of DBMS. Okay, so you just familiar with the database and we just study about the data, database and database management system in last lecture. Okay, so data manjes kay tar yachyamade suppose ekadi jar file asel ani tyachyamade jar apan data particularly store karat asel tar to particular data asto ani database manjes kay tar ja thikani apan data cha storage manje kiwa collection karat asto tar te collection manjes kay tar database. Okay, and database management system manjes kay tar तो डेटा कलेक्ट करण्यासाठी किंवा डेटाबेस मध्ये स्टोअर करण्यासाठी जी सिस्टीम यूज केली जाते ती सिस्टीम म्हणजे काय तर डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. ओके, सो जस्ट इन एक्सेल, एक्सेल मध्ये जर एक फाइल क्रिएट केलेली असेल, सपोज FYBSCCS हा क्लास असेल आणि त्याच्यामध्ये जर टेबल एक असेल जनरेट केलेला, त्याच्यामध्ये सीरियल नंबर, नेम, त्याच्यानंतर त्यांचं पर्टिक्युलरली सिटी, मोबाईल नंबर, असं जर एक टेबल क्रिएट केलेला असेल तर तो सुद्धा काय होऊ शकतो, एक डेटाबेस होऊ शकतो. ओके, आणि त्याच्यामध्ये जर सपोज तो डेटाबेस क्रिएट करण्यासाठी एक्सेल म्हणजे मायक्रोसॉफ्ट एक्सेल यूज करत असो तर ते जे काही एक्सेल आहे तर ती डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम झाली त्याच्यामध्ये. ओके, तर या टाईपमध्ये आपण डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम काय आहे किंवा कशी आहे ते बघितलेलं होतं. त्याच्यामध्ये त्याचे ऍडव्हान्टेजेस बघितलेले होते, ऍडव्हान्टेजेस ऑफ डीबीएमएस विच कंटेन्स अ डेटा इंटिग्रिटी, डेटा सिक्युरिटी, डेटा इंडिपेंडन्स, देन ट्रान्झॅक्शन कंट्रोल, रोल बॅक, कनकरन्सी कंट्रोल अँड डेटा रिकव्हरी, बॅकअप अँड रिस्टोर. ओके, हे पॉइंट आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेले होते. तर आपल्याला या लेक्चरमध्ये बघायचं आहे तर ते तो पॉइंट आहे डेटाबेस युजर्स. ओके, सो इन दिस लेक्चर वी जस्ट स्टडी अबाउट दी डेटाबेस युजर्स. ओके, दॅट मीन्स विच टाईप्स ऑफ युजर्स कॅन यूज दी डेटाबेस. ओके, सो depends upon the interaction with the particular database there are different types of users. Okay, so in that one of them which is a database administrator, we just wait. Okay, so depends upon the interaction with the database there are following types of database users. In that first one is database administrator. Okay, this is most important user of the database which is database administrator. Okay, then the next one is nav or parametric end user. Then another type is sophisticated user, then database designers, then application program, then casual users or temporary users. Okay, so these are the different users that can use the database. Okay, ya type che je users astat te database kay karat astat, use karat astat. Okay, सो फॉर एक्झाम्पल तुम्ही जर बस रिझर्वेशन करायला गेलात, बस रिझर्वेशन तिकीट, बस तिकीट रिझर्वेशन. ओके, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर युजर असाल तर तुम्ही जेव्हा तिकीट रिझर्व करता किंवा त्याच्यामध्ये तिकीट बुक करता त्यावेळेस तुम्ही सुद्धा त्या बस तिकीट रिझर्वेशनची जी काही डेटाबेस सिस्टीम आहे त्याचे युजर असता. ओके, तर त्याच्यामध्ये तुम्ही या कोणत्या युजर्स टाईपमध्ये येतात, तर हे आपल्याला या टाईपमध्ये बघायचं आहे की कोणता युजर कोणत्या पर्टिक्युलर डेटाबेस युजर्सच्या अंडर येतो ते. ओके, तर वन बाय वन आपण याच्यामध्ये बघणार आहोत हे डेटाबेस युजर्स कोण कोण असतात ते. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल वी स्टार्ट विथ डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. ओके, सो डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर इज द मोस्ट इम्पॉर्टंट युजर ऑफ द डेटाबेस अँड डेटाबेस युजर इज अ पर्सन ऑर इट ऑल्सो अ टीम. ओके, सो there is no restriction to administer the database singly. Okay, so there is also a team which can handle the database. So database administrator is a person or a team who defines the schema and also controls the levels of the database. Okay, there are different levels which are comes under the database, so we will just study about that particular levels in our syllabus. Okay, so the main purpose of the database administrator is to handle the database or install the different types of applications or the softwares, hardwares which are needed for the database. Okay, so in next lecture we in next point we just study about the responsibilities of DBA, that means database administrator. नेक्स्ट जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला शिकायचं की याच्यामध्ये डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचे जे मेन वर्किंग आहे तर ते मेन वर्किंग काय आहे. ओके, सो फॉर एक्झाम्पल देर इज अ डेटाबेस, देन which users can access that particular database,
that decides by the database administrator. Okay, suppose या ठिकाणी एखादा डेटाबेस आपण कन्सिडर केला तर तो डेटाबेस कोणते यूजर ऍक्सेस करणार आहेत किंवा कोणते यूजर ऍक्सेस करणार नाहीयेत तर हे डिसाइड करण्याचं काम सुद्धा कोणाचं असतं तर डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. म्हणजे त्या पर्टिक्युलर डेटाबेस मध्ये यूजर ऍक्सेस देणं हे सुद्धा काम या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, सो अनादर वन रिस्पॉन्सिबिलिटी इज डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर प्रोव्हाइड द सिक्युरिटी to the database and allow only the authorized users to access or modify the database. Okay, so security is provided by the database administrator to the database and it allows only the authorized users. Okay, there are in a computerized language there are two types of users, that is authorized users and unauthorized users. tumhala ya sagya subject madhe tumhala ek he don words yetil yacha madhe ek ahe to authorized users and second one is unauthorized users. okay, suppose ek example ghete ite, for example tumcha mobile asel ani tumcha mobile madhe tumhi jar password set kelela asel, okay, tar tyachya madhe tumcha jo kahi password ahe to tumhala swatala fakt mahiti asnar ahe. okay, mhanje kay tar tumcha jo jeva mobile tumhi ghal teva tumhi tya to particular jo kahi password asel to tyachya madhe fill up karun tumhi tumcha mobile kay karu shakta, use karu shakta, that is ऑथराइज्ड यूजर्स. म्हणजे तुम्ही तुमचा जर मोबाईल ऑपरेट करत असाल तर तुम्ही तुमच्या मोबाईलचे काय असाल, ऑथराइज्ड यूजर्स असाल. ओके, सपोज याच्यामध्ये काय होतं की याच्यामध्ये सपोज तुमचा मोबाईल कोणाकडे तरी असेल किंवा तुमच्या मोबाईलचा पासवर्ड कोणाला तरी माहिती असेल, ओके, तर त्याच्यामध्ये तुमच्या नकळत जर तो ऍक्सेस केला किंवा त्याच्यामध्ये पासवर्ड यूज करून त्या मोबाईलमध्ये एंटर झाला तर तो अनऑथराइज्ड यूजर होऊ शकतो. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये तो ऑथराइज्ड नाहीये कारण तो पर्टिक्युलरली तुमचा मोबाईल असणार आहे. ओके, तर या टाइप मध्ये हे दोन युजर्स असतात, ऑथराइज्ड अँड अनऑथराइज्ड युजर्स. म्हणजे ऑथेंटिकली जर ते यूज करत असतील तर ते ऑथराइज्ड युजर्स असतात आणि ते जे अनएथिकली यूज करतात किंवा अनऑथराइज्डली यूज करतात ते अनऑथराइज्ड युजर्स असतात. ओके, सो दिस इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर टू प्रोव्हाइड द सिक्युरिटी अँड प्रोव्हाइड द access only to the authorized users. म्हणजे ऑथराइज्ड युजर्सनाच का ऍक्सेस दिला जातो, कारण याच्यामध्ये जर अनऑथराइज्ड युजर्स ऍक्सेस झाले तर ते डेटाबेस मध्ये काय होऊ शकतात, मॉडिफिकेशन करू शकतात किंवा त्याच्यामधला डेटा काय होऊ शकतो, डिलीट होऊ शकतो. आता तुम्हाला जर हॅकिंग कन्सेप्ट माहिती असेल तर हॅकर्स काय करतात तर हे पर्टिक्युलरली डेटाबेस मध्ये एंटर करतात आणि डेटाबेस मधला डेटा जो असतो तो काय करतात, हॅक करतात किंवा डिलीट करतात. ओके, तर या त्यामुळे ही डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरची रिस्पॉन्सिबिलिटी असते की त्याच्यामध्ये सिक्युरिटी प्रोव्हाइड करणं. ओके, सो दिस इज द फर्स्ट टाइप ऑफ यूजर विच इज डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. द नेक्स्ट टाइप ऑफ डेटाबेस यूजर इज नेम ऑर पॅरामेट्रिक एंड यूजर्स. ओके, सो दीज यूजर्स आर द अनसोफिस्टिकेटेड हु डोंट हॅव एनी डीबीएमएस नॉलेज बट दे फ्रिक्वेंटली यूज द डेटाबेस ऍप्लिकेशन्स इन देअर डे लाईफ टू गेट द डिझायर्ड रिझल्ट्स. ओके, so there are different types of databases available and what the users can use that particular database in different types of applications. okay, so you just use the online shopping websites. okay, je online shopping websites use kartat kiwa je kahi users astat te name end users cha under yetat kiwa je apan regularly internet varti je kahi websites use karto ki tya particular websites cha database asto pan aplyala tya database baddal kahi hi maiti nasta kiwa tyacha backend la kay chalela ahe he kahi hi maiti nahiye tari sudha te applications apan use karto. म्हणजेच आपण काय आहोत तर नेम एंड युजर्स आहोत किंवा पॅरामेट्रिक एंड युजर्स आहोत. ओके, सो याच्यामध्ये आपल्याला त्या डेटाबेसची काही इन्फॉर्मेशन नाहीये किंवा त्या डेटाबेस मध्ये काय आहे हे माहिती नाहीये. ओके, सो फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथं स्क्रीनवरती एक एक्झाम्पल दिसत असेल. फॉर एक्झाम्पल रेल्वेज तिकीट बुकिंग युजर्स आर नेम युजर्स. क्लर्क इन एनी बँक इज अ नेम युजर बिकॉज दे डोंट हॅव एनी डीबीएमएस नॉलेज बट दे स्टील यूज द डेटाबेस अँड परफॉर्म देअर गिवन टास्क. ओके, so one of the example is users, they can reserve the ticket, okay, by using particular website of the railway ticket reservation website. okay, म्हणजे रेल्वे तिकीट रिझर्वेशन ची जी रेल्वेची जी काही पर्टिक्युलर वेबसाईट असेल त्याच्यावरून तिकीट बुक करत असतात पण त्याच्यामध्ये त्याचा डेटाबेसशी त्यांना काही संबंध नसतो त्यामुळे ते पॅरामेट्रिक एंड युजर होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल क्लर्क इन अ बँक. ओके, सपोज जर ब्लँक बँक मधील जर क्लर्क असेल तर त्याच्यामध्ये तो क्लर्क काय करत असतो तर फक्त त्याच्यामध्ये जे काही एंट्री असतील त्या एंट्री करत असतो पण त्याच्यामध्ये
तो काही बॅकएंडला जो काही डेटाबेस असतो किंवा त्याच्यामध्ये जो काही डेटा स्टोअर होतो तर त्याच्याशी त्यांचा काही संबंध नसतो किंवा त्याच्या त्या डेटाबेसमध्ये पर्टिक्युलरली त्यांना काहीही माहिती नसते, तरी सुद्धा ते डेटाबेस मध्ये डेटाबेस सोबत काय असतात, कनेक्टेड असतात. ओके, दॅट आर दी पॅरामेट्रिक एंड युजर्स, म्हणजे फक्त याच्यामध्ये इन्फॉर्मेशन फिलअप करण्याचं काम जे करतात तर ते पॅरामेट्रिक एंड युजर्स असतात. ओके, आता तुम्ही फॉर एक्झाम्पल एखादा फॉर्म फिलअप करत असाल इंटरनेटवरती, तर ते फॉर्म फिलअप करताना तुम्हाला बॅकएंडला काय असतं ते माहिती नाही. तुम्ही फक्त काय करता, तुमचं जे काही पर्टिक्युलर फर्स्ट नेम, लास्ट नेम, मिडल नेम, डेट ऑफ बर्थ, ईमेल आय डी वगैरे असे फिलअप करता आणि सबमिट करता. ओके, तर तुम्ही सुद्धा काय होता त्याच्यामध्ये, पॅरामेट्रिक एंड युजर होता. म्हणजे तुमच्या इंडिपेंडेंटली तुम्ही ते डेटा काय करत असता, त्या पर्टिक्युलर डेटाबेस मध्ये पाठवत असता किंवा स्टोअर करत असता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला त्या डेटाबेस बद्दल काहीही माहिती नाही. ओके, सो दिस इज दी पॅरामेट्रिक एंड यूजर. नेक्स्ट वन इज सोफिस्टिकेटेड यूजर्स. सोफिस्टिकेटेड यूजर्स कॅन बी इंजिनियर्स, सायंटिस्ट, बिझनेस अनालिस्ट who are familiar with the database. They can develop their own database applications according to their requirement, and they don't write the program code, but they interact with the database by writing SQL queries directly through the query process. Okay, sophisticated users means that users have the knowledge about the database. Okay, म्हणजे ज्या यूजर्स ना डेटाबेस बद्दल माहिती आहे असे यूजर्स म्हणजे सोफिस्टिकेटेड यूजर्स. ओके, तर ते जे काही सोफिस्टिकेटेड युजर्स आहेत, ते सोफिस्टिकेटेड युजर्स हे स्वतःचा डेटाबेस स्वतः डेव्हलप करू शकतात किंवा त्यांना जो युजेबल डेटाबेस आहे तर तो डेटाबेस ते स्वतः डेव्हलप करू शकतात किंवा यूज करू शकतात. ओके, सो दीज आर दी सोफिस्टिकेटेड युजर्स. ओके, दॅट मीन्स दे कॅन डेव्हलप देअर ओन डेटाबेस अँड हॅव दी नॉलेज अबाउट दी पर्टिक्युलर डेटाबेस अँड डेटाबेस सिस्टम्स. ओके, so the next one is database designers. Database designers are the users who design the structure of database, which includes tables, indexes, views, constraints, triggers, stored procedures, and they control what data must be stored and how the data items to be related. Okay, that means the users who develop or design the database, that are comes under database designer. Okay, म्हणजे जे डेटाबेस डिझाईन करतात तर ते या युजर्सच्या अंडर येतात, डेटाबेस डिझायनर्स. ओके, सो आता याच्यामध्ये तुम्हाला हे पॉइंट्स दिसत असतील की डेटाबेस म्हणजे नक्की काय असतो किंवा तो कसा डिझाईन करायचा असतो. तर तुम्हाला जो काही नेक्स्ट सिलेबस आहे त्याच्यामध्ये हे पूर्णपणे शिकायचं की हा डेटाबेस डिझाईन कसा करायचा. ओके, सो इन दिस सब्जेक्ट दॅट इज डेटाबेस सिस्टीम, यू जस्ट इन फर्स्ट इयर यू जस्ट study about how the tables are created or how the data is inserted into the particular database. Okay, so and in second year you just study about how to create the procedures, triggers. Okay, so in this sentence you just know about the tables, indexes, views, constraints, triggers, stored procedures that are used for designing the database. Okay, so the users which are comes under the database designers, they are known about that particular concepts which are used in designing the database. म्हणजे ज्यांना डिझायनिंग बद्दल माहिती असतं डेटाबेस डिझायनिंग बद्दल तर ते युजर्स या टाइप मध्ये येतात, दॅट इज डेटाबेस डिझायनर्स. नेक्स्ट वन इज ऍप्लिकेशन प्रोग्राम्स. ऍप्लिकेशन प्रोग्रामर आर द बॅक अँड एंड प्रोग्रामर्स हु राईट द कोड फॉर द ऍप्लिकेशन प्रोग्राम्स. दे आर द कम्प्युटर प्रोफेशनल्स. दीज प्रोग्राम्स कुड बी written in programming languages such as Visual Basic, Developer, C, Fortran, COBOL, etc. Okay, so या ज्या तुम्हाला लास्ट मध्ये दिसतात तर त्या पर्टिक्युलर लँग्वेजेस आहेत. ओके, तुम्हाला या पर्टिक्युलरली शिकायला मिळतील. सी लँग्वेज असेल ती तुम्हाला सेमिस्टर सेकंड मध्ये शिकायला मिळेल, व्हिज्युअल स्टुडिओ असेल ते तुम्हाला सेकंड इयरला शिकायला मिळेल. ओके, सो देर आर डिफरंट टाइप्स ऑफ ऍप्लिकेशन लँग्वेजेस ऑर ऍप्लिकेशन प्रोग्राम्स दॅट आर युज्ड विथ द डेटाबेस. ओके, म्हणजे याच्यामध्ये मी लास्ट लेक्चरला तुम्हाला सांगितलं असेल याच्यामध्ये दोन पार्ट असतात, एक असतो तो हार्डवेअर आणि दुसरा असतो तो सॉफ्टवेअर, कम्प्युटर पार्ट. ओके, तर सॉफ्टवेअरमध्ये काय असतात तर डिफरंट ऍप्लिकेशन्स असतात की जे आपण कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करून काय करू शकतो, यूज करू शकतो. ओके, तर ह्याच्यामध्ये जे काही ऍप्लिकेशन प्रोग्राम्स आहेत की जे ऍप्लिकेशन प्रोग्राम्स डेटाबेसचा यूज करतात. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर एखादा
वेबसाइट कन्सिडर केली तर ते वेबसाइट म्हणजे काय तर जी काही वेबसाइट डेव्हलप केलेली असते तर ती एका पर्टिक्युलर कम्प्युटर लँग्वेज मध्ये जनरेट केलेली असते. ओके, मग त्याच्यामध्ये ती व्हिज्युअल बेसिक मध्ये असेल, सी मध्ये असेल, सी शार्प मध्ये असेल, किंवा पायथॉन मध्ये असेल, किंवा पीएचपी मध्ये असेल, या ज्या काही पर्टिक्युलर लँग्वेजेस आहेत तर त्या लँग्वेजेस यूज करून ती पर्टिक्युलर वेबसाईट डेव्हलप केली जाते. आणि त्या वेबसाईटवरून जो डेटा काही सबमिट होत असेल किंवा त्याच्यामध्ये एंटर केला जात असेल तो त्या पर्टिक्युलर वेबसाईटचा जो काही डेटाबेस असेल त्याच्यामध्ये जाऊन स्टोअर होत असतो. ओके, तर त्याच्यामध्ये हे जे काही ऍप्लिकेशन प्रोग्रामर्स आहेत म्हणजे जे वेबसाईट डिझाईन करतात ते सुद्धा या डेटाबेसचा एक पार्ट असतात, त्यामुळे ते सुद्धा या डेटाबेस युजर्सच्या अंडर येतात. ओके, तर हा झाला ऍप्लिकेशन प्रोग्रामर टाइप. ओके, किंवा ऍप्लिकेशन प्रोग्रामर युजर्स म्हणजे जे वेबसाईट डेव्हलप करतात किंवा ऍप्लिकेशन डेव्हलप करतात ते न कळता डेटाबेस बरोबर काय असतात, कनेक्टेड असतात, त्यामुळे हे सुद्धा या डेटाबेस युजर्सचा एक पार्ट होऊ शकतात. सो दिस इज दी वन ऑफ द टाइप ऍप्लिकेशन प्रोग्रामर्स. And the next one is casual users or temporary users. Okay, so casual users are the users who occasionally use or access the database, but each time when they access the database they require the new information, for example middle or higher level manager. Okay, so in companies there are different types of posts, just like a middle level manager, higher level manager. Okay, so occasionally they can access the particular database. Okay, suppose yachamadhe jar high post je kahi high post je persons astil company madhe tar te persons kay daily database kima check karat nahi kima to use karat nahi, temporarily tyanna jeva garaj asel teva to database madhun kay kartat access kartat. That is the users who occasionally access that particular data or database that are comes under this type, that is casual users or temporary users. Okay, so these are the types of database users. Okay, so we just study about the particular database users. In that, first one is database administrator, who is the main person who can handle the database. Then name or parametric end users, that means the users can just access that particular database without interacting with the particular database, that are parametric end users. Then sophisticated users means they can create their own database by their requirements. Okay, tancha requirement pramane te swatacha database swata create kartat, tar te sophisticated users astat. Then database designers means je database design kartat, ma tyachya sathi database madhe asnara je kahi features ahet tar te pratyek feature he या डेटाबेस डिझायनर्स ना माहिती असतात. मग त्याच्यामध्ये टेबल्स असतील, व्ह्यूज असतील, ट्रिगर्स असतील, प्रोसिजर्स असतील. ओके, देन ऍप्लिकेशन प्रोग्रामर्स. ओके, ऍप्लिकेशन प्रोग्रामर्स मीन्स जे काही ऍप्लिकेशन्स असतील तर ते ऍप्लिकेशन डेव्हलप जे करतात तर त्यांना जो काही डेटाबेस लागतो तर त्या इनडिरेक्टली ते ऍप्लिकेशन प्रोग्रामर्स त्या डेटाबेस सोबत कनेक्टेड असतात, त्यामुळे ते ऍप्लिकेशन प्रोग्रामर्स हे सुद्धा काय होऊ शकतात तर डेटाबेस युजर्स होऊ शकतात. And last one, casual users or temporary users. हे असे युजर्स असतात की जे टेम्पररीली किंवा एखाद्या वेळेसच फक्त ते डेटा काय करू शकतात, ऍक्सेस करू शकतात किंवा ऍक्सेस करतात. ओके, दॅट आर कॅज्युअल युजर्स अँड टेम्पररी युजर्स. ओके, सो हिअर द पॉइंट इज कम्प्लीटेड, डेटाबेस युजर्स. ओके, then the next main important point is database administrator. Okay, so in detail we just study about database administrator. Okay, our database administrator ha sudha database users cha ek part ahe, pan tyachya madhe ja main responsibilities astat database cha tar tya responsibilities ya database administrator varti astat. Okay, so a database administrator in the database management system is an IT professional who works on creating, maintaining, querying and tuning the database of the organization. Okay, so the database administrator's duty is for creating the database, maintaining the database, monitoring the database, providing the security to the database. These works are डन बाय द पर्टिक्युलर डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. म्हणजे डेटाबेस क्रिएट करण्यापासून तो डेटाबेस मेंटेन करण्यापर्यंतचं जे काही काम आहे तर ते काम हे डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, सो डेटाबेस क्रिएट करणं, मेंटेन करणं रेग्युलरली, त्याच्यामध्ये काही अपडेट्स असतील तर ते अपडेट्स करणं डेटाबेसमध्ये. ओके, देर आर डिफरंट टाइप्स ऑफ जॉब्स अवेलेबल फॉर द डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. ओके,
तुम्ही जर आयटी कंपनीमध्ये गेला तर याच्यासाठी पर्टिक्युलरली सेपरेट जॉब्स अवेलेबल आहेत, डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. सो दॅट डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर कॅन वर्क जस्ट लाईक क्रिएटिंग, मेंटेनिंग, क्वेरिंग, प्रोव्हायडिंग सेक्युरिटी, मॉनिटरिंग दॅट पर्टिक्युलर डेटाबेस, ओके, मेंटेनिंग द इंटिग्रिटी ऑफ द पर्टिक्युलर डेटाबेस. ओके, दीज आर द वर्क्स ऑफ द डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. सो there are some responsibilities of the database which is important. So in that, first of all, designing schema. Okay, schema means architecture. Okay, म्हणजे डेटाबेस कसा दिसणार आहे किंवा त्याच्यामध्ये काय काय तो डेटा स्टोअर करणार आहे, हे जे काही पर्टिक्युलर डेटाबेसचं जे काही डिझाईन आहे किंवा स्ट्रक्चर आहे, तर ते स्ट्रक्चर बनवण्याचं काम ह्या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, सो फॉर एक्झाम्पल तुम्हाला नोटबुकमध्ये काय करायचं आहे, तर एक टेबल ड्रॉ करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर टेबलमध्ये तुम्हाला फील्ड्स घ्यायचे असतील, सपोज सिरियल नंबर असेल, नेम असेल, क्लास असेल आणि त्याच्यामध्ये सिटी असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही काही डिरेक्टली अगोदर फील्ड्स लिहित नाही, तर त्याच्यामध्ये तुम्ही एक टेबलचं स्ट्रक्चर ड्रॉ करता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला किती कॉलम्स करायचे आहेत, तर त्या पद्धतीने तुम्ही ते सिरियल नंबर एक काउंट करता की किती कॉलम्स आपल्याला त्याच्यामध्ये बसतील किंवा ते कसे आपल्याला घेता येतील, तर त्या पद्धतीने तुम्ही एक टेबलचं स्ट्रक्चर ड्रॉ करता. ओके, दॅट इज कॉल्ड ॲज स्कीमा. आणि त्याच्यानंतर ऍक्च्युअली जो काही डेटा असेल तो त्या टेबलमध्ये काय करतो, आपण फिलअप करतो. तर त्याच पद्धतीने डेटाबेसमध्ये आहे की डेटाबेसमध्ये आपला डेटाबेस कसा, डेटा कसा स्टोअर होणार आहे किंवा कोणत्या फॉर्मॅटमध्ये स्टोअर होणार आहे, तर तो फॉर्मॅट अगोदर जनरेट केला जातो. ओके, आणि तो डेटा फॉर्मॅट जनरेट करण्याचं काम हे या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, दिस इज द फर्स्ट रिस्पॉन्सिबिलिटी, डिझायनिंग स्कीमा. द नेक्स्ट वन, सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स. ओके, सो विच सॉफ्टवेअर्स आर नीडेड फॉर द पर्टिक्युलर डेटाबेस और विच सॉफ्टवेअर इज नीडेड फॉर क्रिएटिंग द पर्टिक्युलर डेटाबेस, दॅट पर्टिक्युलर सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स इज done by the database administrator. तर याच्यामध्ये जे काही एखादा पर्टिक्युलर डेटाबेस असेल आणि तो क्रिएट करण्यासाठी तर लागणारे जे काही सॉफ्टवेअर्स असतील किंवा ऍप्लिकेशन्स असतील, तर ते ऍप्लिकेशन डाउनलोड करणं किंवा इन्स्टॉल करणं किंवा ते मेंटेन करणं हे काम सुद्धा ह्या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, सो फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला जे काही प्रॅक्टिकल्स आहेत डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीमचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डेटाबेस कसा क्रिएट करायचा किंवा त्याच्यामध्ये डेटा टेबल्स कसे क्रिएट करायचे किंवा त्याच्यामध्ये त्या टेबलमध्ये पर्टिक्युलर व्हॅल्यू कशा इन्सर्ट करायच्या हे पूर्ण शिकायचं आहे. पण याच्यामध्ये लागणारं जे काही सॉफ्टवेअर आहे, आता तुम्हाला डेटाबेस म्हणजे काय समजलं, पण याच्यामध्ये डेटाबेस क्रिएट करण्यासाठी सॉफ्टवेअर काय लागतं, तर याच्यामध्ये डिफरंट टाईप्स ऑफ सॉफ्टवेअर्स अवेलेबल आहेत. मग त्याच्यामध्ये SQL असेल, MySQL असेल, SQL सर्व्हर असेल, Oracle असेल, तर हे सॉफ्टवेअर्स आहेत. मग पर्टिक्युलरली तुम्हाला कोणत्या ह्याच्यामधून डेटाबेस क्रिएट करायचा आहे, तर तो डेटाबेस सॉफ्टवेअर असेल ते त्याच्यामध्ये इन्स्टॉल करावं लागेल किंवा ते मेंटेन करावं लागेल. तर जो काही डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर असतो तर त्याचं जे वर्किंग असतं ते हेच आहे की त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन, मेंटेनन्स असेल, मॉनिटरिंग असेल. ओके, देन द नेक्स्ट रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर इज डेटाबेस बॅकअप अँड रिकव्हरी. ओके, सो सपोज याच्यामध्ये बघा, एक डेटाबेस असेल आणि त्याच्यामध्ये जर डेटा स्टोअर असेल आणि तो जर लॉस झाला, तर त्याच्यामध्ये तो डेटा परत जनरेट करणं त्याच्यामध्ये इझी नसतं. तर त्याच्यामुळे जो काही डेटाबेसमध्ये डेटा स्टोअर होतो, तर त्याचा बॅकअप ठेवणं किंवा तो जर सपोज डेटा रिमूव्ह झाला तर तो रिकवर करणं हे सुद्धा काम या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, देन नेक्स्ट वन, सेक्युरिटी. सेक्युरिटी मीन्स डेटाबेसला सेक्युरिटी प्रोव्हाइड करण्याचं काम हे डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके, बिकॉज दी अनऑथराइज्ड युजर्स और हॅकर्स कॅन एंटर इन टू दी डेटाबेस अँड दे कॅन हॅक दी पर्टिक्युलर डेटा फ्रॉम दी डेटाबेस. सो देर इज अ नीड टू प्रोव्हाइड अ सेक्युरिटी टू दी डेटाबेस अँड दिस इज दी वर्किंग ऑफ दी डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. ओके, म्हणजे यामुळे काय होऊ शकतं, तर डेटाबेस मधून आपला डेटा लॉस होऊ शकतो. त्यामुळे डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की याच्यामध्ये डेटाबेसला सेक्युरिटी प्रोव्हाइड करणे. ओके, देन द नेक्स्ट वन इज ऑथेंटिकेशन. ऑथेंटिकेशन मीन्स मी मग अशी सांगितलं तुम्हाला की याच्यामध्ये दोन टाईपचे युजर्स असतात. त्याच्यामध्ये एक असतो तो ऑथराइज्ड युजर्स आणि दुसरा असतात ते अनऑथराइज्ड युजर्स. म्हणजे जे लीगली एंटर होतात ते ऑथेंटिकेटेड युजर्स असतात किंवा ऑथराइज्ड युजर्स असतात, आणि जे इलिगली एंटर करतात तर ते अनऑथराइज्ड युजर्स असतात किंवा अनऑथेंटिकेटेड युजर्स असतात. तर याच्यामध्ये कोण ऑथेंटिकेटेड युजर्स असणार आहेत किंवा जे अनऑथेंटिकेटेड आहेत ते कसे आयडेंटिफाय करायचे, तर हे जे काही पार्ट आहे ऑथेंटिकेशन पार्ट
हाँ ऑथेंटिकेशन पार्ट सुद्धा डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर हैंडल करत असतो. ओके मग याच्यामध्ये ऑथेंटिकेशन प्रोव्हाइड करण्यासाठी काय केलं जातं, तर त्या डेटाबेस मध्ये सुद्धा यूजर्स क्रिएट केले जातात आणि त्यांना यूजर आयडी पासवर्ड प्रोव्हाइड केले जातात आणि त्या यूजर आयडी आणि पासवर्डचा यूज करून ते पर्टिक्युलर यूजर्स हा डेटाबेस काय करू शकतात, ऍक्सेस करू शकतात. ओके म्हणजे आता तुम्ही जर एखाद्या मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये गेला तर त्या कंपनीमध्ये त्या पर्टिक्युलर कंपनीचा सुद्धा डेटाबेस असतो आणि मग त्या कंपनीमध्ये जे काही वर्कर्स असतील किंवा एम्प्लॉईज असतील ते डेली त्या पर्टिक्युलर कंपनीचा डेटाबेस काय करतात, यूज करतात. ओके तर त्या पर्टिक्युलर युजर्सना किंवा एम्प्लॉईजना आय डी पासवर्ड अलोकेट करून दिलेला असतो आणि तो आय डी पासवर्ड यूज करून ते ऍप्लिकेशन त्या कंपनीचा ऍप्लिकेशन यूज करतात आणि त्या ऍप्लिकेशन थ्रू त्या पर्टिक्युलर डेटाबेसशी काय होतात, कनेक्ट असतात. ओके देन नेक्स्ट वन परफॉर्मन्स मॉनिटरिंग. ओके दॅट मीन्स विच युजर्स कॅन ऍक्सेस द डेटाबेस, विच युजर्स कॅन चेंज द पर्टिक्युलर डेटा इन द डेटाबेस. ऑल ओव्हर द परफॉर्मन्स मॉनिटरिंग इज डन बाय द डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. म्हणजे याच्यामध्ये मॉनिटरिंग केलं जातं की डेटाबेसमध्ये आता काय चाललेलं आहे किंवा कोणता युजर कोणता डेटा ऍक्सेस करत आहे किंवा त्याच्यामध्ये काय चेंजेस होत आहेत, तर हे सगळं मॉनिटर करण्याचं काम सुद्धा या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं असतं. ओके सो नेक्स्ट वन इज इन्व्हेस्टिगेशन ऑफ एरर्स फाउंड इन द डेटा. ओके सपोज जर डेटाबेसमध्ये काही एरर्स असतील किंवा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील तर ते प्रॉब्लेम्स सॉर्ट आउट करण्याचं काम सुद्धा या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर्स असतं. ओके सो दीज आर दी सम ऑफ द रिस्पॉन्सिबिलिटीज गिवन इन दिस स्लाइड. सो देर आर अनदर डिफरंट रिस्पॉन्सिबिलिटीज विच आर हँडल्ड बाय द डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर. याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून बऱ्याच रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत की जो डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर काय करत असतो, हँडल करत असतो. ओके सपोज जर तुम्ही स्वतःचा डेटाबेस क्रिएट करत असाल तर तुम्ही त्या डेटाबेसचे काय असू शकता, तर डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर असू शकता. ओके तर याच्यामध्ये या पर्टिक्युलरली रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. सो आय एम जस्ट एक्सप्लेनिंग हियर दीज रिस्पॉन्सिबिलिटीज. दीज आर डिझायनिंग स्कीमा, सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स, डेटाबेस बॅकअप अँड रिकव्हरी, देन सेक्युरिटी, ऑथेंटिकेशन, परफॉर्मन्स मॉनिटरिंग, इन्व्हेस्टिगेशन ऑफ एरर्स फाउंड इन द डेटा. ओके सो दिस इज द last point in this lecture. So you just study about that particular points. So I am sharing the notes of the particular chapter in unit first on your WhatsApp group. Okay, so you just prepare the notes.